Hello friends, in this video lecture we are going to continue the discussion of the lesson that is Muhammad Yunus and Economics for Peace. So this is the sixth part of this lesson. This is the continuation of the same lesson we have been discussing for last few lectures. This is the image of Muhammad Yunus, the very important person in the field of economic movement, also the recipient of very prestigious world famous prize, that is Nobel Prize, and he has been awarded for Nobel Prize for Peace. Then the second slide is the slide of Farida Khan, who is the author of this lesson. She is the professor of economics and coordinator, co-director, Center for International Studies in the university situated in USA. In the previous lecture, we discussed number of things. This is the sixth part. In five parts, we discuss about the introduction to the lesson, introduction to the author, then how Nobel Prize committee, that committee selected Muhammad Yunus for this prestigious award, then how he started his work in Bangladesh. It is said that he was in university situated in USA. Later on, he shifted to Bangladesh, is in the motherland, and he started his work. And we also studied in the previous lectures that the situation of Bangladesh was very bad, especially the poverty was very much there. And there is an example given by the author of this lesson. The example is the example of one very poor lady, that is Supiya Khatun. And she used to borrow money from the money lenders, local money lenders. They used to charge very high rate of interest. And to answer or to solve that question, Muhammad Yunus started a sort of collection. They collected the money, and those people lent money to that lady, poor lady, Supiya Khatun, and they did not charge any rate of interest. And after that, when that money, that lady returned to Muhammad Yunus, she experienced a very high rate of profit she earned. And this was a sort of very drastic change that Muhammad Yunus and those people found in Bangladesh. And later on, we also discussed in the previous lecture that Grameen Bank was established by Muhammad Yunus and his friends, and that bank was become a sort of model for the economic growth of any country. So in this sixth part, we are going to discuss about how that Grameen Bank became the model of development and how it was accepted by rest of the countries in the world. Only two paragraphs we are going to discuss into this video lecture, that is lecture number six. आतापर्यंत मित्रांनो आपण पाच वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर्स पाहिले आहेत, ज्याच्यामध्ये आपण आधीचा भाग मोहम्मद युनुस आणि इकॉनॉमिक्स फॉर पीस या धड्याचा भाग आपण कव्हर केला, हा सहावा भाग आहे. याच्यानंतर आणखी एक भाग आपण डिस्कस करणार आहोत, दॅट इज द सेवन्थ, अँड दॅट विल बी द लास्ट पार्ट ऑफ दिस लेसन. ॲज दिस इज द लॉन्ग लेसन, वी हॅव डिवायडेड दिस लेसन इन टू सेव्हरल पार्ट्स. I told you that before going to discuss this lesson, you should have the original text in your hand so that it will be easy for you to understand. ह्या ज्या स्लाइड्स आहेत हा ॲक्च्युली ओरिजिनल धडाच आहे, तरी पण आपल्या हातात पुस्तक असेल तर जास्त चांगलं होईल. ॲज आय टोल्ड यू दॅट आय हॅव प्रिपेअर्ड वन ग्लोसरी आफ्टर दिस स्लाइड ऑल्सो, सो दॅट यू कॅन अंडरस्टँड सम ऑफ द इम्पॉर्टंट अँड क्वाईट डिफिकल्ट वर्ड्स इफ यू आर नॉट एबल टू अंडरस्टँड दोज वर्ड्स. सो लेट अस स्टार्ट विथ दिस व्हिडिओ लेक्चर. ओनली टू पॅरेग्राफ्स यू आर गोईंग टू कंटिन्यू, व्हेरी स्मॉल पॅरेग्राफ्स. See, let us see what happens here. The success of Grameen Bank was replicated in rural Arkansas when Bill Clinton was governor. आपल्या सर्वांना बिल क्लिंटन हे नाव आपल्याला माहिती आहे. बिल क्लिंटन वॉज द गव्हर्नर ऑफ ही वॉज द प्रेसिडेंट ऑफ यू एस ए. बिफोर दॅट ही वॉज द गव्हर्नर इन दिस एरिया Arkansas, अँड रेप्लिकेटेड, द मिनिंग ऑफ दिस वर्ड इज गिवन ओवर हियर इन टू द ग्लोसरी. रेप्लिकेट म्हणजे एखादी गोष्ट हुबेहूब तयार करणे. आर्कान्सास बद्दल सांगितलं आहे की इट इज अ सिच्युएटेड इन सौदर्न युनायटेड स्टेट्स, अमेरिकेचा एक भाग आपण म्हणू शकतो. तर आपल्याला काय दिसतं इथे की ग्रामीण बँकेचा जो एक मॉडेल आहे, दॅट सक्सेस ऑफ ग्रामीण बँक वॉज रेप्लिकेटेड इन रुरल आर्कान्सास वेन बिल क्लिंटन वॉज गव्हर्नर. अँड इन द 1970s द मायक्रो क्रेडिट आयडिया ओरिजिनेटिंग विथ ग्रामीण बँक हॅज बीन यूज्ड एव्हरीवेअर. जगात सगळीकडे हा जो फंडा आहे ग्रामीण बँकेच्या, ग्रामीण बँकेची आयडिया किंवा ग्रामीण बँकेमध्ये चालणारं जे काम आहे, ज्या पद्धतीने ग्रामीण बँक डेव्हलप झाली, हा फंडा दॅट बीन यूज एव्हरीवेअर, व्हेअर
देअर इज प्रॉबॅबली नॉट अ सिंगल डेव्हलपिंग कंट्री. दिस इज इम्पॉर्टंट टर्म, डेव्हलपिंग कंट्री. आपल्या सर्वांना इकॉनॉमिक्समध्ये ही टर्म आपल्याला ऐकायला मिळते. डेव्हलपिंग कंट्रीज म्हणजे जे विकसनशील, जे विकासाच्या दिशेने वाटचाल करत असलेले राष्ट्र आहेत जगामध्ये, त्या सगळ्यांना आपण डेव्हलपिंग कंट्रीज असं म्हणतो. तर सगळ्यात जास्त गरज ही डेव्हलपिंग कंट्रीज आणि नॉन डेव्हलप्ड कंट्रीज यांना असते विकासाची गरज. जे डेव्हलप कंट्री असते ऑलरेडी विकसित असतात. आपण जगामध्ये असे अनेक देश पाहतो की जे डेव्हलप्ड आहेत, आणि बरेचसे देश असे आहेत की डेव्हलपिंग आहेत, आणि काही देश असे सुद्धा आहेत की जे नॉन डेव्हलप्ड आहेत. सो फॉर इंडिया इट इज अ डेव्हलपिंग कंट्री. सो इट इज सेड दॅट देर इज प्रॉबॅबली नॉट अ सिंगल डेव्हलपिंग कंट्री इन द वर्ल्ड. जगात असा कुठलाही विकसनशील देश नसेल असं इथे म्हटलं गेलं आहे. वेअर मायक्रो क्रेडिट हॅज नॉट बीन ट्राईड ॲज अ मेजर टू काउंटर पॉवर्टी. काउंटर पॉवर्टी म्हणजे दारिद्र्याला तोंड देणे, काउंटर टॅकल फेस. तर दारिद्र्य ज्या देशांमध्ये आहे आणि विकसनशील आणि अविकसित या देशांमध्ये दारिद्र्य असतंच, तर यांचं मोजमाप करण्यासाठी मेजर किंवा याचं माध्यम म्हणून मायक्रो क्रेडिट ही कल्पना वापरण्यात आली, आणि जगातील सगळ्या देशांमध्ये ही कल्पना वापरण्यात आली. पैसा जरी कमी असेल तरी बऱ्याचशा लोकांचा सहभाग जर त्या योजनेमध्ये असेल तर तो कमी कमी पैसा मिळून थेंबे थेंबे तळे साचे असं आपण म्हणतो, त्या पद्धतीने खूप सारा मोठा पैसा, एक पैशाचा डोंगर आपण उभा करू शकतो. आणि तेच पैसे आपल्याच लोकांना जर दिले तर त्याच्यामुळे काय फायदा होईल हे आता अजून सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. सुप्या खातून इज अ व्हेरी फाईन एक्झाम्पल दॅट हाऊ रेट ऑफ इंटरेस्ट, इफ इट इज लोअर रेट ऑफ इंटरेस्ट इज देअर देन ऑर नो रेट ऑफ इंटरेस्ट इज देअर ऑर नो इंटरेस्ट इज चार्ज देन हाऊ द वर्कर कॅन अर्न अ लॉट. आणि ही एक अतिशय चांगलं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालेलं आहे जे मोहम्मद युनिस यांनी साकार करून दाखवलेलं आहे. देन दिस इज द सेकंड अँड द लास्ट पॅरेग्राफ इन टू दिस व्हिडिओ लेक्चर डिस्कशन. द वर्ल्ड बँक, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टर्म, द वर्ल्ड बँक याच्याबद्दलही आपण थोडंसं लिहिलेलं आहे. द वर्ल्ड बँक इट इज अन इंटरनॅशनल फिनान्शियल इन्स्टिट्यूशन विच प्रोव्हाइड्स लोन्स टू पुअर कंट्रीज टू परश्यू द प्रोजेक्ट्स लाईक रिडक्शन ऑफ पॉवर्टी. आत्ता सांगितल्याप्रमाणे द मॅक्झिमम पुअर कंट्रीज ज्या आहेत दॅट इज द एक समूह ज्याला म्हणू शकतो, दॅट इज द ग्रुप ऑफ दोज नेशन्स हू आर अनडेव्हलप्ड ऑर डेव्हलपिंग कंट्रीज वेअर द मेन प्रॉब्लम इज द रिडक्शन ऑफ पॉवर्टी. दारिद्र्याचं निर्मूलन करणे हा फार मोठा प्रकल्प प्रत्येक देशांचा असतो की जे अविकसित आणि विकसनशील देश आहेत. तर अशा देशांना मदत करणारी एक मोठी इन्स्टिट्यूशन म्हणून वर्ल्ड बँकेची नोंद करण्यात आलेली आहे. तर वर्ल्ड बँक जी आहे त्या वर्ल्ड बँकेने सुद्धा यांची दखल घेतली आहे. पहा, द वर्ल्ड बँक हॅड एक्सपेरिमेंटेड म्हणजे कुठल्या प्रकारचा प्रयोग करणे, विथ पॉवर्टी ॲलिव्हिएशन. ॲलिव्हिएशनचा अर्थ आपण इथे दिलेला आहे लेझन. जर पॉवर्टी कमी करायची असेल तर द वर्ल्ड बँक हॅज एक्सपेरिमेंटेड विथ पॉवर्टी ॲलिव्हिएशन फॉर डिकेड्स. वर्ल्ड बँकेचा जो उद्देश आहे तोच गरीब देशांना मदत करण्या असल्यामुळे फॉर डिकेड्स, डिकेड्स म्हणजे अनेक दशकांपासून हा प्रयत्न, अ पिरियड ऑफ 10 इयर्स वर्ल्ड बँकेने केलेला आहे. अँड शी हॅज बीन वर्किंग हार्ड फॉर द अपलिफ्टमेंट ऑफ ऑल दोज पुअर कंट्रीज ऑर अनडेव्हलप कंट्रीज वेअर देअर द मेन प्रॉब्लम ऑफ दोज कंट्रीज इज द पॉवर्टी. अँड टू एलिव्हिएट द पॉवर्टी वर्ल्ड बँक हॅज बीन वर्किंग व्हेरी हार्ड फॉर लास्ट मेनी डिकेड्स. नाव इट फंड्स मेनी स्कीम्स. फंड्स म्हणजे निधीची तरतूद करणे या ठिकाणी. नाव इट फंड्स मेनी स्कीम्स इनकॉर्पोरेटिंग मायक्रो क्रेडिट, इनकॉर्पोरेट टू इन्क्लूड मायक्रो क्रेडिट. म्हणजे हा जो मायक्रो क्रेडिट अल्प बचतीचा जो फंड आहे हा सगळ्यांना जवळपास मान्य झालेला आहे. नाव इट फंड्स मेनी स्कीम्स इनकॉर्पोरेटिंग मायक्रो क्रेडिट बोथ इन बांग्लादेश अँड अराउंड द ग्लोब. दिस इज नॉट ओनली द स्टोरी ऑफ बांग्लादेश. नाव दिस स्टोरी विच इज व्हेरी सक्सेसफुल इन द कंट्री ऑफ बांग्लादेश. नाव दिस इज टू बी अप्लाइड अराउंड द ग्लोब. पूर्ण पृथ्वीवरचे जे जे गरजू देश आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये ही कल्पना अंमलात आणायचं वर्ल्ड बँकेने सुद्धा ठरवलं. अ मीडिया फ्रेंडली पर्सनॅलिटी प्रोफेसर युनुस. एक ॲडजेक्टिव्ह वापरला गेलेला आहे मीडिया फ्रेंडली. मीडिया फ्रेंडली याचा अर्थ टू रिलेट इन अन ॲमिएबल मॅनर टू पीपल बिलॉंगिंग टू प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडिया. जे काही प्रिंट किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी कधी कधी काही गोष्ट विचारायला, बोलायला, साक्षात्कार किंवा इंटरव्ह्यू घेण्यासाठी मोहम्मद युनुस यांच्याकडे समजा येत असतील तर त्यांच्यासोबत अतिशय सौजन्यांनी मोहम्मद युनुस वागायचे, आणि म्हणून त्यांना मीडिया फ्रेंडली असं म्हटलं गेलेलं आहे. सो अ मीडिया फ्रेंडली पर्सनॅलिटी प्रोफेसर युनुस हॅज स्प्रेड द आयडिया ऑफ मायक्रो क्रेडिट फार अँड वाईड. ही जी कल्पना आहे मायक्रो क्रेडिटची ही फार अँड वाईड सगळीकडे सर्वत्र पसरण्याचं काम, ही कल्पना सगळीकडे पसरण्याचं श्रेय हे प्रोफेसर युनुस यांना जातं. मायक्रो क्रेडिट फार अँड वाईड अँड टायरलेसली ॲडव्होकेटेड द नोशन दॅट. आणि टायरलेसली कुठल्या प्रकारे ॲडव्होकेट म्हणजे टू सपोर्ट समथिंग पब्लिकली, कुठल्या प्रकारे काकू न करता, हेजिटेशन न करता टायरलेसली ॲडव्होकेटेड
अतिशय परिश्रमपूर्वक ही कल्पना त्यांनी मांडली आहे. द नोशन, कोणती भावना, दॅट क्रेडिट इज अ ह्युमन राईट. क्रेडिट ही एक मानवी अशा प्रकारची मानवी अशा प्रकारचा एक अधिकार आहे की ज्याला ज्याच्यापासून आपल्याला कोणी रोखू शकत नाही, थांबवू शकत नाही. आणि इफ वी ॲडॉप्ट धिस आयडिया ऑफ क्रेडिट, मायक्रो क्रेडिट, अँड इफ धिस इज इम्प्लिमेंटेड इन एंटायर नेशन, देन व्हेरी सून अवर कंट्री कुड बी पॉवर्टी लेस कंट्री. द पॉवर्टी कॅन बी इरॅडिकेटेड फ्रॉम अवर कंट्री. कुठला देश असो, जर अशा प्रकारची कल्पना आपण अंगीकारली तर आपला देश हा गरिबीच्या शृंखलेतून मोकळा झाल्याशिवाय राहणार नाही. ही कल्पना त्यांनी मांडली आणि ती यशस्वीसुद्धा करून दाखवली. सो धिस इज ऑल अबाउट द सेकंड पॅरेग्राफ इन टू धिस डिस्कशन ऑफ टुडेज, दॅट इज पार्ट नंबर 6. सो फ्रेंड्स, आय होप यू हॅव अंडरस्टँड धिस. अँड आफ्टर धिस पार्ट नंबर 6 वी आर गोईंग टू डिस्कस पार्ट नंबर 7 इन द नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर. दॅट विल बी द लास्ट पार्ट ऑफ धिस लाँग लेसन, मोहम्मद युनुस अँड इकॉनॉमिक्स फॉर पीस. टिल देन आय होप यू अंडरस्टूड. टिल देन टेक केअर अँड बाय.